आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीच्या फणसाची भाजी दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य फणस, फणसाच्या बिया, मीठ चवीनुसार, आपला मालवणी मसाला आणि फोडणीसाठी कांदा। आता ह्यासाठी आपण हा फणस सकाळी साफ करून घेतलेला होता पूर्ण। त्यानंतर त्यातल्या फणसामधल्या सगळ्या फणसचे जे गरे काढून ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये अशा बिया होत्या, फणसामध्ये असतात त्या बिया थोड्या चेचून त्याची स्टडफळा काढून 2 शिटी कुकरमध्ये केलेल्या आहेत, ते शिजून घेतले आहेत। आता आपण पुढची कृती करायला सुरुवात करूया। त्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालते। तेल गरम झालेलं आहे। फोडणीचा थोडासा कांदा घालते। कांदा थोडासा लालसर होते। कांदा लाल झालेला आहे, त्यामध्ये आपण मालवणी मसाला घालत आहोत 2 चमचे। तो मसाला थोडा परतून घ्यायचा आहे। तर मसाला छान परतून झालेला आहे, त्याला तेल पण सुटलेलं आहे। आता आपण हा फणस साफ केलेला आहे तो त्यामध्ये टाकूया। आता या बिया थोडा वेळ परतून घेऊ। मसाला छानपैकी मिक्स करून झालेला आहे, त्यामुळे आता यामध्ये आपण थोडासा पाण्याचा फक्त हबका मारायचा आहे, पाणी टाकायचं नाही जास्त। आणि झाकण ठेवून एक वाफ पाणी द्यायची। आता आपण बघूया, पाहूया भाजी झालेली आहे। छान असा सुगंध पण पसरलेला आहे, छान। तर आता मी फणसाच्या बिया का ठेवल्या, कारण काय त्या आपण उकडून घेतलेल्या होत्या, त्यामुळे मी त्या बाजूला ठेवलेल्या होत्या। आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे, त्या सगळ्या एकत्र मिक्स करत आहे। आता मसाला छान लागलेला आहे भाजीला। आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया। एक मिनिट आपण ही वाफ एक वाफ काढूया। आता ही आपली भाजी झालेली आहे, ती आता आपण एका डिश मध्ये खाण्यासाठी सर्व करूया। छान अशी भाजी झालेली आहे। यावर आपण थोडंसं ओलं खोबरं हे करूया, थोडीशी कोथिंबीर। आता नक्की तुम्ही खाऊन बघा आणि मला कळवा। ही भाजी आपण आता गावी उकड्या तांदळाच्या पेजेबरोबर खातात। मी उकड्या तांदळाची पेस्ट केलेली होती, आता ती मी तुम्हाला दाखवते। मी आता फणसाची भाजी आणि उकड्या तांदळाची पेस्ट बनवलेली आहे, त्यासोबत तुम्ही ही भाजी खा आणि नक्की घरी करून बघा। ही भाजी आपण मालवणी मसाल्याची केलेली होती, त्याचप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची घालून सुद्धा करता येते। मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट टाइमला दाखवेनच।